नमस्कार, मी सुप्रिया. खवय्येगिरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया की राजकचोरी कशी बनवायची. राजकचोरी कचोरीचाच एक प्रकार आहे, तो आपण आज बघूया. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नक्की लाईक करा. आता आपण बघूया राजकचोरी बनवण्यासाठी आपण काय इन्ग्रेडियंट्स यूज करणार आहे. आपण 2 वाटी मैदा घेतलाय कवर बनवण्यासाठी. आता मसाला बनवण्यासाठी आपण काय घेतलंय बघूया. 1 वाटी डाळीचं पीठ घेतलंय. मिरची, आलं आणि लसूण बारीक करून घेतलेत. ह्यामध्ये आपण 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि बडीशेप भाजून बारीक करून घेतलेत. लाल मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे, गरम मसाला घेतलाय, मीठ घेतलंय आणि आपण राजकचोरीसाठी जे गार्निशिंग करणार आहे त्याच्यासाठी आपण काय सामान घेतलंय बघूया. डाळिंबाचे दाणे घेतलेत, पुदिन्याची चटणी आहे, चिंचेची चटणी आहे, शेव आहे आणि दही आहे. दह्यामध्ये मीठ आणि साखर घालून घेतलंय, गोड दही आहे. पहिल्यांदा आपण कचोरीचं कवर बनवून घेऊया. त्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलाय. त्यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया. आपण जे 2 वाटी मैदा घेतलाय त्यासाठी आपण 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतले, म्हणजे मोहन घेतलंय. ते आपण ह्यामध्ये ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे ते. आपण जे आता गरम तेल घालून घेतलंय त्यामुळे कचोरी मस्त खुसखुशीत होतात. ह्या मैद्यामध्ये आपण आता हळूहळू पाणी घेऊन मळून घेऊया. घट्टसरच मळायचं. आता कवरसाठी आपलं पीठ मळून झालंय घट्टसर व्यवस्थित. ह्याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटं तेल लावून ठेवून द्यायचं. आता कचोरीसाठी जे आपलं सारण बनवणार आहे ते आपण बनवून घेऊया. तेल तापत ठेवलंय आपण थोडंसं. त्यामध्ये आपण जिरे टाकायचे आणि जिरे तडतडू द्यायचे. त्यामध्ये आपण आता आलं मिरची लसूणची पेस्ट केली आहे ती घालूया. त्यानंतर आपण जो मसाला केलाय धने जिरे आणि बडीशेपचा तो घातल्यानंतर आपण हे एकत्र मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये हळद घालून घेऊया. लाल मिरची पावडर थोडी, त्यानंतर गरम मसाला मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालूया. आणि ह्यानंतर आपण डाळीचं पीठ जे घेतलं 1 वाटी ते घालून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पीठ मिक्स करत राहायचं. अजून एक 8 ते 10 मिनिटं आपल्याला हे भाजावं लागणार आहे. आता हे पीठ भाजत आलंय. ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी शिंपडून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित शिजून जाईल आणि कोरडं नाही पडणार. तुम्ही बघू शकता पिठाचा कलर आता चेंज झालाय, व्यवस्थित शिजलंय ते. साधारण आपण 8 ते 10 मिनिटं भाजून घेतलं व्यवस्थित. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण जो मैद्याचा गोळा भिजवत ठेवला होता तो व्यवस्थित भिजलाय. तर त्यातला एक आपण गोळा काढून घेऊया. एक गोळा घेतलाय मी. तर आता आपण त्यामध्ये सारण घालायचंय. तर आपण मोदकाला जसं करतो तसं मध्ये जाडसर आणि साईडला पातळ असं आपण एक करून घेऊया. त्यामध्ये आपण आता सारण घालून घेऊया. सारण घातल्यानंतर आतमध्ये जरासं दाबून घ्यायचं सारण आणि हे चारी बाजूने पॅक करून घ्यायचं.
चारी बाजूने पॅक करून मी बंद करून घेतला आता गोळा. थोडंसं पसरून घ्यायचं म्हणजे सारण पूर्ण सगळीकडे पसरून जाईल व्यवस्थित. आता आपण हे लाटून घेऊया. लाटताना पण आपण मध्ये थोडंसं जाडसर आणि साईडला पातळ आपण आता ह्या कचोऱ्या लाटून घेतलेत. आपण जे मेजरमेंट घेतलंय त्यामध्ये साधारण 8 ते 10 कचोऱ्या होतात. आता आपण हे तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. मीडियम गॅसवरती खरपूस भाजून घ्यायच्या आपण कचोऱ्या. आपल्या ह्या कचोऱ्या आता तळत आल्यात. आपण थोडेसे तळून घेऊया. अजून थोडा ब्राऊन कलर यावं लागेल त्याला. मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या. आता तळून झालेत, एकदम खुसखुशीत झालेत आणि गोल्डन कलर पण आलाय. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एक आपण कचोरी काढून घेतली, एकदम खुसखुशीत झाली आहे. आता आपण गार्निशिंग करून घेऊया. पहिल्यांदा पुदिन्याची चटणी, त्यानंतर आपण चिंचेची चटणी घालून घेऊया थोडी. त्यानंतर आपण जे गोड दही बनवून घेतलंय ते घालायचं. त्याच्यावर लाल तिखट, जर चाट मसाला आवडत असेल तर तोही तुम्ही घालू शकता. त्यानंतर बारीक शेव घालून घेऊया. आणि लास्ट डाळिंबाचे दाणे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. आता आपली राजकचोरीची डिश मस्तपैकी बनवून रेडी आहे. तुम्हाला जी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नक्की लाईक करा. थँक्यू.